नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वेलकम टू माय चॅनल. आज आपण द रेड हेडेड लीगचं सेकंड पार्ट पाहणार आहोत. व्हॉट हॅपन नेक्स्ट डॉक्टर वॅटसन्स अकाउंट. तर अपूर्ण अशी स्टोरी पार्ट फर्स्टमध्ये सांगितलेली आहे आणि पुढे काय घडलं याविषयी आपण ह्या पार्टमध्ये पाहणार आहोत. वेल, वॅटसन, व्हॉट डू यू थिंक ऑफ इट ऑल? आस्क्ड मिस्टर होम्स आफ्टर मिस्टर विल्सन्स हॅड लेफ्ट. मिस्टर विल्सन गेल्यानंतर मिस्टर होम्सनी जे डिटेक्टिव्ह आहेत त्यांनी कोणाला विचारलं, तर त्यांच्या त्या फ्रेंडला विचारलं ज्यांचं नाव आहे वॉटसन. तर तुम्हाला या सर्व घटनांविषयी काय वाटतं? आय मेक नथिंग ऑफ इट, आय आन्सर्ड फ्रँकली. होम्स सॅट सायलेंटली फॉर सम टाइम अँड देन इन्व्हायटेड मी टू गो आउट विथ हिम. मला काही समजत नाही आहे, असं प्रामाणिकपणे उत्तर कोणी दिलं, तर मिस्टर वॅटसनने दिलं. मग त्यानंतर होम्स जे काही होते ते अगदी थोडा वेळ शांतपणे बसले आणि मग त्यांनी मला, म्हणजे आता ही वॅटसन जे आहेत ते आपल्याला ही स्टोरी सांगतायत म्हणून त्यांनी म्हटले, मला आपल्याबरोबर बाहेर चलण्यास सांगितलं. वी वेंट टू द स्क्वेअर व्हेअर मिस्टर विल्सन हॅड हिज शॉप. स्क्वेअर म्हणजे एक चौक असतो, गावातला असेल, एखाद्या ठिकाणचा असेल तर म्हणून स्क्वेअर म्हटलेलं आहे. जिथे मिस्टर विल्सनचं शॉप होतं त्या स्क्वेअरमध्ये आम्ही गेलो, म्हणजे त्या चौकात आम्ही गेलो. होम्स ऑब्झर्व द एरिया केअरफुली. आणि होम्सने काय केलं, तर पूर्ण एरिया, त्या शॉपच्या आजूबाजूचा पूर्ण एरिया जो होता तो ऑब्झर्व केला. पूर्ण एरियाचं निरीक्षण केलं, कुठे कोणतं दुकान आहे, कुठे काय आहे, अशा पद्धतीने. देअर वेअर मेनी शॉप्स अँड ऑफिसेस इन द स्क्वेअर अँड अ बँक जस्ट बिहाइंड मिस्टर विल्सन्स शॉप. तर भरपूर अशी दुकानं होती त्या स्क्वेअरमध्ये, त्या चौकामध्ये. आणि त्यांनी एक ऑब्झर्व केलेली गोष्ट म्हणजे कोणती, तर अ बँक जस्ट बिहाइंड मिस्टर विल्सन्स शॉप. मिस्टर विल्सनचं जे शॉप होतं अगदी त्याच्याच मागच्या बाजूला एक बँक देखील होती. होम स्पेंट सम टाइम आउटसाइड द शॉप अँड थम्प अपॉन द पेवमेंट 2 or 3 टाइम्स. तर होम्सने काय केलं, तर स्पेंड सम टाइम आउटसाइड द शॉप म्हणजे थोडा वेळ त्या दुकानाच्या अवतीभोवती घुटमळले किंवा थांबले. अँड थम्प्ड अपॉन हा वर्ड आपण पाहिलेला आहे, म्हणजे काय, एक प्रकारे ठोसा मारला किंवा तिथं ठोकून पाहिलं अशा पद्धतीने. अँड द पेवमेंट 2 or 3 टाइम्स. कशाला ठोकून मारलं त्यांनी, तर पेवमेंटला, पायवाट जी होती तर तिला त्यांनी 2-3 वेळा ठोकून पाहिलं. फायनली ही नॉक्ड ऑन मिस्टर विल्सन्स डोअर. आणि शेवटी काय केलं, तर मिस्टर विल्सनचं जे शॉप होतं त्या डोअरला त्यांनी नॉक केलं. अ यंग मॅन ओपन द डोअर. आणि एक तरुण माणसाने ते डोअर ओपन केलं, दरवाजा ओपन केला. मिस्टर होम्स आस्क्ड हिम द वे टू द स्ट्रँड. स्ट्रँड म्हणजे आपण शब्दार्थांमध्ये पाहिलं, एक लंडनमधील प्रसिद्ध असं ठिकाण आहे. द असिस्टंट आन्सर द क्वेश्चन अँड क्विकली क्लोज द डोअर. तर होम्सने असं काही दाखवलं नाही की मी इथं कशाच्या तपासासाठी वगैरे आलोय, कारण डिटेक्टिव्ह स्टोरी आहे आणि ते डिटेक्टिव्ह आहेत. त्यांनी त्याला स्ट्रँडला जाण्याचा मार्ग विचारला, त्या व्यक्तीला, त्या मुलाला किंवा त्या यंग पर्सनला. आणि त्याने उत्तर दिलं की काय उत्तर दिलं असेल काहीतरी, आणि लगेच त्याने दरवाजा क्लोज केला, बंद केला. आय सेड आय एम शुअर दॅट यू एन्क्वायर्ड युअर वे ओनली इन ऑर्डर टू सी हिम. मग वॅटसन म्हणाले असतील त्याला, मिस्टर होम्सला, कदाचित मला माहीत आहे त्याचे निरीक्षण तुम्हाला नीट करता यावे यासाठीच तुम्ही त्याला काय केलंय, तर डोअरला नॉक करून त्याला पत्ता विचारलात, हो ना? मी म्हटलं. नॉट हिम, होम्स सेड, बट द नीज ऑफ हिज ट्राउझर्स. त्याचं नाही, त्याचं निरीक्षण करायचं वगैरे आहे असं नाही, तर मला त्याची जी विजार आहे, ट्राउझर्स आहेत, म्हणजे त्याची पॅन्ट जी घातली त्याने, त्या पॅन्टच्या गुडघ्यांच्या भागाचं मला निरीक्षण करायचं होतं. विजारीच्या गुडघ्याचं निरीक्षण करण्यासाठी मी हे केलंय. अँड व्हॉट डिड यू सी? मग आता वॅटसन विचारतायत, मग काय पाहिलं तुम्ही, म्हणजे काय दिसलं तुम्हाला? व्हॉट आय एक्सपेक्टेड टू सी, दिस मॅटर ऑफ विल्सन्स इज सिरियस. आणि मला जे वाटत होतं, अपेक्षित होतं, तेच मी पाहिलं. आणि हे जे मिस्टर विल्सनचं जे प्रकरण आहे ते थोडं गंभीर आहे. अ क्राईम इज बिंग प्लॅन. आणि एक गुन्ह्याचा बेत आखला जातोय. बट आय होप दॅट वी कॅन स्टॉप इट. पण मला असं वाटतंय, मला आशा आहे
की आपण ते थांबवू शकू. टुडे इज फ्रायडे. आज शुक्रवार आहे. द ऑफिसेस अँड बँक्स विल बी क्लोज ऑन द वीकेंड. आणि वीकेंड असल्यावर जनरली जे काही ऑफिसेस असतील किंवा बँक असेल ते क्लोज असतं, बंद असतं. नाव आय हॅव टू गो अँड मेक सम अरेंजमेंट्स बट आय शॅल वॉन्ट युअर हेल्प टू नाईट. कम टू बेकर स्ट्रीट ॲट 10 अँड ब्रिंग युअर रिव्हॉल्वर. तर मिस्टर होम्स काय म्हणतायत, आय हॅव टू गो अँड मेक सम अरेंजमेंट्स. आता मला गेलं पाहिजे आणि थोडी काही तयारी, अरेंजमेंट्स, काही तयारी करायला पाहिजे. पण आय शॅल वॉन्ट युअर हेल्प टू नाईट. पण आज रात्री मला तुझी मदत देखील हवी आहे. मिस्टर वॅटसनला मिस्टर होम्स म्हणतात. कम टू बेकर स्ट्रीट. कुठे यायला सांगितलंय त्यांनी? बेकर स्ट्रीटवर 10 वाजता. अँड ब्रिंग युअर रिव्हॉल्वर. आणि तुझं जे रिव्हॉल्वर आहे, जे काही बंदूक आहे, पिस्तूल आहे, ते सुद्धा तू तुझ्यासोबत घेऊन ये. आय अराइव्ड ॲट होम्स रेसिडेन्स इन टाईम. होम्सच्या घरी मी अगदी वेळेत पोहोचलो. देअर वेअर 2 अदर मेन विथ हिम. आणि त्यांच्याबरोबर अजून 2 माणसं होती. त्यांची नावं म्हटलीत पहा. मिस्टर जोन्स ऑफ स्कॉटलँड यार्ड अँड मिस्टर मेरीवेदर अ बँकर. तर स्कॉटलँड यार्डचे मिस्टर जोन्स होते आणि बँकर मिस्टर मेरीवेदर हे दोघंही होते. होम्स अनाउन्स्ड. होम्सने अगदी जाहीर केलं, टू नाईट वी आर गोइंग टू हंट वन ऑफ द स्मार्टेस्ट क्रिमिनल्स इन लंडन. आणि आज रात्री आपण लंडनमधील सर्वात चलाक, स्मार्टेस्ट, चलाक अशा गुन्हेगारांना, क्रिमिनल्स म्हणजे कोणतर गुन्हेगार, यांचा शोध घेणार आहोत. आफ्टर दॅट वी लेफ्ट टुगेदर इन अ कॅरेज अँड रीच द रोड वी हॅड विजिटेड इन द मॉर्निंग. तर आम्ही एक कॅरेज म्हणजे एक घोडागाडी. तर आम्ही सर्व एका घोडागाडीमधून निघालो आणि सकाळी ज्या रस्त्यावर गेलो होतो तिथं पोहोचलो. होम्स टोल्ड अस टू फॉलो मिस्टर मेरीवेदर हू लेड अस थ्रू अन आयर्न गेट. आणि मेरीवेदरने काय केलं तर आम्हाला एका लोखंडी फाटकामधून, गेट म्हणजे फाटक, तर त्यातून आत नेलं. अँड वी फॉलोड हिम डाऊन अ नॅरो पॅसेज. आणि त्यानंतर त्या गेटमधून गेल्यानंतर एक अरुंद अशी बोळ होती आणि आम्ही त्यांच्या मागोमाग त्या बोळीतून जाऊ लागलो. आफ्टर गोईंग डाऊन सम स्टोन स्टेप्स. काही दगडी पायऱ्या उतरून आम्ही जेव्हा खाली गेलो, ही लेड अस डाऊन अ डार्क अर्थ स्मेलिंग पॅसेज अँड इन टू अ ह्यूज सेलर फुल ऑफ बिग बॉक्सेस. वी ऑल सॅट ऑन द बॉक्सेस. तर मेरीवेदरने काय केलं तर असं धुळकट असं वास येणाऱ्या त्या पॅसेजमधून आम्ही जात होतो, अंधाऱ्या अशा मार्गातून जात होतो. आणि तिथं काय केलेलं तर खूप मोठी अशी खोकीसुद्धा ठेवलेली होती, बॉक्सेस होते. आणि वी ऑल सॅट ऑन द बॉक्सेस. आणि आम्ही सगळे त्या बॉक्सेसवर बसलो, त्या खोक्यांवर बसलो. म्हणजे एका तळघरात, एका तळघरात त्यांनी आम्हाला नेलं. वी आर इन द सेलर ऑफ द सिटी ब्रँच ऑफ वन ऑफ द मेन बँक्स इन लंडन. मिस्टर होम्स म्हणाले की आपण आत्ता कुठे आहोत तर लंडनमधील प्रमुख बँकांपैकी एका बँकेच्या शहर शाखेच्या तळघरामध्ये आहोत. ओके. मिस्टर मेरीवेदर इज द चेअरमन ऑफ द बँक. आणि मेरीवेदर कोण आहे तर या बँकेचे अध्यक्ष आहे, चेअरमन आहे. अँड ही विल टेल यू व्हाय अ क्रिमिनल शुड टेक अन इंटरेस्ट इन दिस सेलर ॲट प्रेझेंट, सेड होम्स. आणि अजून काय सांगितलं, ते बँकेचे अध्यक्ष तर आहेतच आणि ते तुम्हाला सांगू शकतील की आजच्या घडीला एखाद्या गुन्हेगाराला या तळघराचे काय महत्त्व असू शकते, हे आपल्याला मिस्टर मेरीवेदरच सांगू शकतात, said Holmes. Mr. Merriweather explained that the bank had borrowed a huge quantity of gold from the Bank of France and the boxes in the cellar were full of gold. आता पहा, मेरीवेदरने सांगितलंय की ह्या बँकेने बँक ऑफ फ्रान्सकडून मोठ्या प्रमाणावर सोनं कर्जावर घेतलंय आणि या तळघरातली जी खोकी आहेत ना आपण ज्यावर बसलोय ती अगदी सोन्याने भरलेली आहेत. Holmes expected the criminals to act that very night. We had to wait there in total darkness without making any noise to take the criminals by surprise. ओके. तर काय म्हटलंय पहा, गुन्हेगार त्याच रात्री आपला डाव साधतील असा होम्स यांचा अंदाज होता. ते त्या गुन्हेगारांना गाफील क्षणी पकडण्यासाठी. विदाउट मेकिंग एनी नॉईज टू टेक क्रिमिनल्स बाय सरप्राईज. म्हणजे अगदी गाफील क्षणी त्यांना त्या गुन्हेगारांना पकडायचं होतं. म्हणून त्यांना ह्या गडद अशा अंधारा खोलीमध्ये
डार्कनेसमध्ये थांबावं लागणार होतं, अगदी तेही आवाज न करता. "They have but one escape route," whispered Holmes. "That is back through Mr. Wilson's house. I hope that some men are waiting at Mr. Wilson's door." मिस्टर जोन्स. तर आता होम्सला पण आता लक्षात आलंय आणि आज ते कदाचित इथं ह्या तळघरामध्ये चोरी करण्यासाठी येऊ शकतात. तर आपण काय करायचंय? गुन्हेगार याच रात्री जर आपला डाव साधत असतील याचा अंदाज त्या मिस्टर होम्सला येऊनच गेला होता. मग त्या गुन्हेगारांना गाफील क्षणी पकडण्यासाठी ते तिथं थांबणार होते. पण त्यांनी नंतर त्यांच्या लक्षात आलं, की त्यांच्यासाठी सुटकेचा म्हणजे पळून जाण्याचा एक मार्ग आहे. एस्केप म्हणजे सुटका करणे. तर पळून जाण्याचा एक मार्ग आहे. होम्स कुजबुजले म्हणजे अगदी हळू आवाजामध्ये ते बोलू लागले, की मिस्टर विल्सनच्या घरामागचा जो रस्ता आहे, दॅट इज द बॅक थ्रू मिस्टर विल्सन्स हाऊस. त्यांच्या घरामागचा जो रस्ता आहे आणि मिस्टर जोन्स, मिस्टर विल्सनच्या दरवाजासमोर काही माणसं थांबलीत असं मी समजतो, बरोबर? तर मला असं वाटतं, की काही माणसं कुठे थांबले असतील? मिस्टर विल्सनच्या दरवाजासमोर. I have an inspector and two officers waiting at the door. Then we have stopped all the holes. Now we must be silent and wait. आता काय म्हणतात ते एक इन्स्पेक्टर आणि 2 ऑफिसर्स मी त्यांच्या दारापाशी थांबवलेत. एक प्रकारे तैनात केलेत. तर मग आपण त्यांचे एक प्रकारे सर्वच मार्ग अडवलेले आहेत. म्हणून आता आपण शांत राहू आणि त्यांची वाट पाहू. वी वेटेड सायलेंटली फॉर मोर दॅन ॲन आवर. म्हणजे 1 तासापेक्षा अधिक वेळ आम्ही अगदी शांततेने, अगदी मौन धरून तिथं थांबून राहिलो. इट वॉज पिच डार्क इन द सेलर. अगदी then suddenly a point of bright light appeared in the floor of the cellar. Then a line and a gash seemed to open and a hand appeared. काय झालं मग? अचानक म्हणजे अगदी डार्क होतं, पिच डार्क इन द सेलर. त्या खूप खूप अंधार होतं त्या सेलरमध्ये. देन सडनली अ पॉइंट ब्राईट लाईट अपीअर्ड इन द फ्लोअर ऑफ द सेलर. देन अ लाईन अँड अ गॅस सीम टू ओपन अँड अ हँड अपीअर्ड. त्यानंतर अचानक काय झालं तर एक प्रकाशाचा एक किरण, काही ज्योत म्हटला तरी चालेल. तर प्रखर असा ज्योत तळघराच्या जमिनीवर उमटला आणि मग एक भेग अशी तयार झाली आणि त्यानंतर ती भेग फाकली आणि त्यातून एक हात बाहेर आला. म्हणजे त्या जमिनीवर एक प्रकारे भेग तयार झाली आणि त्यातून एक हात बाहेर आलाय. अ ब्रॉड स्टोन टर्न ओव्हर अपॉन इट्स साइड अँड लेफ्ट अ स्क्वेअर होल. एक रुंद दगड उलटून पडला आणि तिथं एक चौकोनी असं भगदाड आपण त्याला म्हणूयात. तर ते तयार झालंय. स्क्वेअर होल म्हटलंय, चौकोनी असं भगदाड तिथं तयार झालंय. बॉयश फेस्ड इमर्ज आणि एक बॉयश म्हणजे एक मुलगासा पोरगासा चेहरा वर आला. द मॅन लुक्ड अबाउट अँड केम आउट ऑफ द होल. त्या माणसाने अगदी सगळीकडे पाहिलं, चौफेर नजर टाकली आणि तो त्या पोकळीमधून बाहेर आला, त्या होलमधून बाहेर आला. ही हॅड अ कंपॅनियन विथ हिम, अ मॅन विथ व्हेरी रेड हेअर. आणि त्याच्याबरोबर एक कंपॅनियन म्हणजे कोण तर साथीदारही होता आणि त्याचे केस कसे होते तर अगदी लाल भडक होते. रेड हेडेड पर्सन ही वॉज. द पेअर वॉज नन अदर दॅन स्पॉल्डिंग, द असिस्टंट alias the criminal Clay, and the red-headed Mr. Duncan Ross. As soon as they climbed out of the hole, Sherlock Holmes sprang out and seized Clay by the collar. तर काय झालं पा? तो पोरगासा वाटणारा कोण होता तर स्पॉल्डिंगच होता आणि त्याचा साथीदार कोण होता तर दुसरं कोणी नाही तर डंकन रॉस होता. आणि हा जो स्पॉल्डिंग होता तो कोण होता तर क्ले नावाचा गुन्हेगार होता. म्हणजे मिस्टर विल्सनच्या घरामध्ये मदतनीस म्हणून जो काम करत होता तो कोण होता तर एक गुन्हेगार होता आणि जो लाल केसवाला होता तर तो डंकन रॉस होता. ते दोघं त्या भगदाडामधून, त्या होलमधून बाहेर येता क्षणीच शेरलॉक होम्सने काय केलं तर स्प्रँग आउट, उसळी मारून बाहेर आले आणि क्लेची अगदी मानच पकडली. द अदर डाइव्ड डाउन द होल अँड डिसॲपियर्ड. क्ले टूक आउट अ रिव्हॉल्वर बट होम्स हिट हिम ऑन हिज रिस्ट अँड द रिव्हॉल्वर फेल ऑन द फ्लोअर. तर इथं काय झालं, जसं एखाद्या सीनमध्ये दाखवतात त्या पद्धतीने
अगदी स्टोरी झाली आहे. दुसरा साथीदार जो काही होता त्याने काय केलं, त्या होलमधून पटकन तो डिसअपिअर झाला, एक प्रकारे नाहीसा झाला. त्याला समजून आलं, की इथं आपल्याला पकडण्यासाठी कोणी ना कोणी आहे. तर म्हणून त्यानंतर काय झालं, त्याने त्या पोकळीमधून उडी मारली आणि तो निसटून गेला. क्लेने काय केलं, तर त्याचं पिस्तूल बाहेर काढलं. ॲक्चुअलमध्ये तो गुन्हेगारच होता. म्हणून क्ले म्हणजे कोण आहे इथं, तर जो त्या विल्सन्सच्या घरात काम करत होता, ज्याला स्पॉल्डिंग असं नाव होतं. तर त्याने त्याचं बंदूक बाहेर काढली, पण होम्सने त्याच्या मनगटावर, कशावर तर मनगटावर, रिस्टवर एक हिट दिली, तडाखा दिला, म्हणजे एक मार दिला आणि त्याचे पिस्तूल खाली पडलं. "इट्स नो यूज जॉन क्ले," सेड होम्स. आणि त्याचं नावासहित मिस्टर होम्स म्हणाले, की "आता त्याचा काही उपयोग नाही, जॉन क्ले, वी हॅव कॉट यू." आम्ही तुम्हाला काय केलंय, तर तुला पकडलंय. "सो आय सी, बट माय फ्रेंड हॅज एस्केप्ड." होम्स तर तो काय म्हणतोय पहा, "ते ठीक आहे, पण माझा मित्र तर पळून गेलाय." होम्स रिप्लायड, "ही कॅन नॉट एस्केप." त्याची सुटका नाही होऊ शकत. देअर आर 3 मेन वेटिंग फॉर हिम ॲट द अदर एंड. आणि त्याच्यासाठी अजून 3 जण बाहेर वेट करत आहेत, दुसऱ्या भागाकडे किंवा त्या रूमच्या बाहेर. देन होम्स हँडेड ओव्हर मिस्टर क्ले टू द पोलिसमॅन. आणि होम्सने काय केलं, तर या मिस्टर क्लेला त्या पोलिसमॅन जे होते त्यांच्या हवाली केलं. मिस्टर मेरीवेदर सेड, "रिअली मिस्टर होम्स, आय डू नॉट नो हाऊ टू थँक यू. यू हॅव फॉइल्ड वन ऑफ द मोस्ट कनिंग अटेम्प्ट्स ॲट बँक रॉबरी. द बँक इज ग्रेटफुल टू यू." इथं मिस्टर मेरीवेदर म्हणतायत, की "मिस्टर होम्स, मी तुमचे आभार कसे मानू, मला माहिती नाही. यू हॅव फॉइल्ड म्हणजे एक प्रकारे उधळून लावणे. एखाद्याचा डाव असेल, कट असेल, तो उधळून लावलाय. वन ऑफ द मोस्ट कनिंग, कनिंग म्हणजे धूर्त, अटेम्प्ट्स म्हणजे प्रयत्न, ॲट बँक रॉबरी. तर बँकेवर जो दरोडा पडणार होता, तर दरोडेखोरांचा तो डाव तुम्ही एक प्रकारे उधळून लावलाय. आणि म्हणूनच द बँक इज ग्रेटफुल टू यू. आणि बँक तुमची ऋणी राहील, आभारी राहील. "You see, Watson," Holmes said, "after we reached his home, it was obvious from the first that the only possible object of the strange advertisement and the peculiar job was to get Mr. Wilson away from his shop for some hours every day." तर पहा, मिस्टर वॅटसन म्हणतायत, की जेव्हा आम्ही त्यांच्या घरी पोचलो, मिस्टर होम्सच्या घरी पोचलो, तेव्हा मला मिस्टर होम्स म्हणाले, "यू सी वॅटसन." असं पहा, वॅटसन काय झालं होतं, तर "It was obvious from the first that the only possible object of the strange advertisement," जी स्ट्रेंज अशी ॲडव्हर्टाइजमेंट होती, चमत्कारिक अशी जाहिरात होती, आणि त्याचबरोबर ती अजब प्रकारची नोकरी होती, स्ट्रेंज अशी नोकरी होती, पेक्युलिअर जॉब, विचित्र अशी जी नोकरी होती मिस्टर विल्सनसाठी. तर ती कशासाठी होती, तर मिस्टर विल्सनला त्यांच्या शॉपमधून काही तास बाहेर ठेवावं, म्हणूनच ही नोकरी होती. आणि म्हणून त्यांनी अशा पद्धतीचा एक छान असा डाव रचला होता. आणि त्यांनी काय केलं होतं, तर द रेड हेडेड लीग वॉज अ क्लेवर आयडिया. त्यांची खूप अशी सुंदर, चतुर अशी कल्पना होती. इन मिस्टर विल्सन्स अब्सेन्स, क्ले अँड हिज रेड हेडेड कंपॅनियन wanted to dig an underground tunnel from मिस्टर विल्सन्स हाऊस टू द बँक. त्यांना काय करायचं होतं, मिस्टर विल्सन्सच्या गैरहजेरीमध्ये, अब्सेन्समध्ये, क्ले आणि त्या रेड हेडेड कंपॅनियनला, दोघांना एक अंडरग्राऊंड म्हणजे एक प्रकारचं टनल म्हणजे भुयार त्यांना तयार करायचं होतं. कुठून कुठपर्यंत, तर मिस्टर विल्सनचं जे हाऊस होतं, हाऊस टू द बँकपर्यंत. देन दे वूड बी एबल टू एंटर द बँक. आणि त्यामुळे त्या टनलमधून ते बँकेत प्रवेश करू शकणार होते, कारण बँक अगदी मागच्याच बाजूला होती, विल्सन्सच्या हाऊसच्या अगदी बॅक साईडला किंवा बिहाइंड होती म्हणून. आणि ते काय करू शकणार होते, देन दे वुड बी एबल टू एंटर द बँक अँड स्टील द गोल्ड विदाउट ब्रेकिंग ओपन द डोअर्स ऑफ द बँक. म्हणजे त्यांना अगदी त्या बँकेचे दरवाजे सुद्धा ब्रेक म्हणजे तोडावे लागणार नव्हते. अगदी हुशारीने त्यांनी ते बँकेतलं जे काही सोनं होतं ते त्यांनी चोरलं असतं. युझिंग द टनल दे एंटर्ड द सेलर.
आणि त्या टनलमधून, त्या भुयारामधून त्यांनी त्या सेलरमध्ये त्या तळघरामध्ये प्रवेश केला असता. दे प्लॅन टू स्टील द गोल्ड अँड गो बॅक टू मिस्टर विल्सन्स हाऊस अगेन थ्रू द टनल अँड देन गेट अवे. आणि त्यांचा प्लॅन काय होता तर मग त्या टनलमधूनच मिस्टर विल्सनच्या हाऊसमध्ये यायचं आणि तिथूनच काय करायचं तर निघून जायचं, पळून जायचं. अशा पद्धतीचा त्यांचा तो प्लॅन होता. बट हाऊ कुड यू गेस दॅट देअर मोटिव्ह वॉज, मोटिव्ह म्हणजे हेतू. तर तुम्हाला कसं समजलं की त्यांचा हा हेतू आहे असं. वेन आय हर्ड दॅट द असिस्टंट वर्क फॉर हाफ द वेजेस आय बिकेम सस्पिशियस. हां, जेव्हा मी मिस्टर विल्सनकडनं ऐकलं की त्यांचा जो असिस्टंट आहे तो खूप चांगला आहे आणि फक्त अगदी हाफ वेजेसवर, म्हणजे अगदी अर्ध्या पगारामध्ये तो त्यांच्याकडे काम करतोय, यावरूनच मला थोडी शंका आली होती. आय बिकम सस्पिशियस. मी साशंक झालो होतो. युजिंग मिस्टर विल्सन्स डिस्क्रिप्शन ऑफ हिज असिस्टंट आय मेड एन्क्वायरीज. आणि म्हणूनच मी त्याचं वर्णन किंवा वर्णनाविषयी मी त्या मिस्टर विल्सनकडे चौकशी केली की तो कसा दिसतो वगैरे. आय फाउंड दॅट ही वॉज द क्रिमिनल क्ले. आणि जेव्हा त्यांनी सांगितले की त्याच्या फोरहेडवर डाग वगैरे आहे आणि माझ्या हळूहळू तेव्हा लक्षात यायला लागलं की तो कोण आहे तर क्रिमिनल आहे, ज्याचं नाव आहे क्ले. क्रिमिनल म्हणजे गुन्हेगार. व्हाय वॉज ही वर्किंग मिस्टर विल्सन्स शॉप, इन मिस्टर विल्सन शॉप म्हणजे त्यांच्या विल्सन्सच्या शॉपमध्ये तो का काम करत होता. अँड हिज हॅबिट, आणि त्याला अजून कोणती सवय होती तर अधूनमधून त्या सेलरमध्ये म्हणजे त्या तळघरात जायचं फोटोग्राफीच्या नावाखाली, फोटोचे निगेटिव्ह धुण्याच्या नावाखाली. आणि त्या सवयीमुळे मला थोडंसं शंका आली. आय इन्फर्ड दॅट ही मस्ट बी डिगिंग अ टनल टू सम अदर बिल्डिंग. आणि मग माझ्या लक्षात येऊ लागलं की तो कदाचित तळघरात जाऊन एखादं टनल डिग करत असेल, खणत असेल दुसऱ्या एखाद्या बिल्डिंगपर्यंत पोहोचण्यासाठी. When we visited the shop, I beat upon the pavement with my stick to find out whether the seller stretched out in front or behind. तर तुला आठवतं का की आपण जेव्हा त्या इमारतीला भेट द्यायला गेलो किंवा त्या शॉपला भेट द्यायला गेलो, त्या दुकानाला जेव्हा आपण भेट दिली तेव्हा तळघर पुढील भागापर्यंत आहे की फक्त मागच्या बाजूला आहे, ते शोधण्यासाठी मी काय केलं होतं तर काठीने त्या पेवमेंटवर आपटून पाहिलं होतं. It was not in front. I saw the bank on the other side of the house and guessed that the criminals had in mind. आणि तर तेव्हा माझ्या लक्षात आलं होतं ते पुढच्या भागापर्यंत आहे की मागच्या बाजूला आहे हे शोधलं तर ते पुढच्या भागात नव्हतं. घराच्या दुसऱ्या बाजूला बँक आहे आणि म्हणून ते मागच्या भागात आहे माझ्या लक्षात आलं होतं. कारण मी तिथं बँक, आपण जेव्हा तपासासाठी गेलो तेव्हा ती बँक पाहिली होती. I saw the bank on the other side of the house and guessed that the criminals had in mind. When Clay answered the bell, the knees of his trousers were wrinkled and stained. It confirmed my suspicion that he was digging. You know the rest of the story. आणि मी जेव्हा त्या गुन्हेगारांच्या मनामध्ये काय नक्की शिस्त आहे याचा मी अंदाज बांधला, तेव्हा मी क्लेच्या म्हणजे ॲक्च्युअलमध्ये क्लेचे ते नीज पाहण्यासाठी मी त्या मिस्टर विल्सन्सचा दरवाजा ठोठावला आणि त्याचे जे विजार मी जेव्हा पाहिले, त्याचा गुडघ्याकडील चुरगळलेला भाग मी जेव्हा पाहिला, तेव्हा त्याचबरोबर तो डागाळलेला होता, स्टेन होते, म्हणजे काही डागसुद्धा होते त्या पॅन्टवर, त्या विजारीवर. आणि म्हणून माझ्या लक्षात आलं, म्हणजे मला अगदी खात्री पटली की हा काय करत असावा, तिथं डिगिंगचं काही खोदकाम तिथं नक्कीच करत असावा. यू नो द रेस्ट ऑफ द स्टोरी. आणि या पुढची जी घडामोड होती ती तुला माहितीच आहे. यू रिझन इट आउट ब्युटिफुली, आय एक्सक्लेम इन ॲडमायरेशन. ॲडमायरेशन म्हणजे अगदी कौतुकाने. फारच सुंदर पद्धतीने तू ही कारणं शोधून काढलीत, अगदी कारण मीमांसा दिलीत. खूप सुंदररित्या तू हा तपास लावलाय, असं मी उद्गारलो, अगदी कौतुकाने उद्गारलो. ॲडमायरेशन म्हणजे कौतुक. Adapted from the Red-Headed League by Sir Arthur Conan Doyle. सर आर्थर कॉनन डायल हे लेखक आहेत. द रेड हेडेड लीग, लाल केसवाल्यांचा संघ किंवा संघटना, या कथेवर ही स्टोरी आधारित होती.